श्रापित आंब्याचे झाड भाग 1 यामध्ये आपण पाहिले होते की ते श्रापित आंब्याचे झाड हे कशा प्रकारे कविता आणि अरुणला त्रास देत आहे. मुख्य म्हणजे अरुण हा त्या श्रापित आंब्याच्या झाडाच्या तावडीमध्ये सापडला होता. त्याला भूतांनी घेरलं होतं आणि इकडे कविता अरुणला सोडवण्याचा मार्ग शोधत होती. अरुणला कविता वाचवणार की नाही हे पाहण्यासाठी आपण आता बघूया श्रापित आंब्याचे झाड भाग 2. पण मित्रांनो, जर आपण पहिला भाग बघितला नसेल तर तो आत्ताच पहा. पण आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, नाहीतर कविता शोधत होती. तसंच तिला समजले की त्या दिवशीचे ती बंद खोली, तिथेच काहीतरी मार्ग भेटेल. कविता त्या बंद खोलीजवळ गेली. तिने मोठा टाळा पाहिला. ती त्या टाळ्याला तोडण्याचा प्रयत्न करू लागली. इकडे अरुण हा त्या अमानवीय प्रतिबिंबकडे बघतच राहिला होता. पण त्याच क्षणी ती रोप पुन्हा अरुणच्या गळ्याला आवरली गेली. अरुण हळूहळू आता वरती खेचू लागला होता. अरुण जोरजोरात किंकाळत होता. कविता ही मोठ्या हातोड्याने तो दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत होती. इकडे अरुणच्या पापण्या हे विजू लागल्या होत्या. श्वास हा गुदमरू लागला होता. आंब्याच्या झाडाच्या त्या रोपांनी अरुणला साधारण 15 ते 20 फूट उंचीवर नेले होते आणि तेही अरुणच्या गळ्याला रोप अडकून. इकडे कविता जोरजोरात हातोड्यांनी ते कुलप तोडतच होती. चला तुटला असं बोलताच कविता आतमध्ये गेली. साधारण 1 ते 2 मिनिटं झाले असतील. अरुणची नजर ही अगदी बंद होण्याच्या मार्गावरच होती. श्वास जवळपास आता थांबलाच होता. त्याच्याच खाली हे सर्व अमानवीय प्रतिबिंब हे हसत होते आणि त्या लाल आंब्याच्या झाडातून आवाज आला, फार दिवस झाले इथे कोण भटकलं नव्हतं, पण तू आलास. आता तू देखील ह्यांच्यासारखाच होणार. इकडे अरुण बेशुद्धीच्या अवस्थेत देखील असला तरी तो सर्व ऐकतच होता. अरुणची नजर ही आता बंद झाली होती. कोणत्याही क्षणी श्वास हा आता थांबणार होता. हळूहळू श्वास हा कमी होऊ लागला आणि खाली या सर्व भूतांचे ओरडणे, नाचणे, गाणे हे चालूच होते. असे वाटत होते अगदी काही क्षणात अरुण आपले प्राण त्यागणार. पण जळण्याचा आवाज येऊ लागला. त्या सर्व भूतांची नजर ही लाल आंब्याच्या झाडामागे गेली. तर तिथे त्यांनी पाहिले की हळूहळू करून मोठी आग ही तिथे निर्माण होत आहे. क्षणाचाही विलंब न करता कविता ही आपल्या हातातले रॉकेल घेऊन पुढे आली आणि तिथे देखील आग पेटवली. त्या झाडाने पेट घेतलीच होती आणि इकडे हे सर्व भूते हे किंकायला लागली. कोणी सैरावैरा पळू लागलं तर कोणी जमिनीवर लोळू लागलं. अगदी काही क्षणातच ते अदृश्य झाले. कविताने अरुणला सोडवले होते, किंबहुना आग घेतल्यामुळे त्या झाडानेच अरुणला सोडले होते असे झाले होते. कविता आणि अरुण त्या झाडापासून लांब आले. त्या झाडाने पूर्णपणे पेट घेतला होता. धूर हा अगदी लांब लांबपर्यंत दिसू लागला. ही बातमी अतिशय वेगाने आपल्या गावामध्ये पसरली. काही वेळाने पूर्ण गावकरी हे तिकडे जमा झाले. सगळ्यांच्या डोळ्यात देखत ते झाड कोसळून गेले. ते लाल आंब्याचे झाड पूर्णपणे नष्ट झाले होते. सकाळ झाली. अरुण हा त्या गावकऱ्यांवर एक प्रकारे चिडलाच होता. तुम्ही आम्हाला आधी का नाही सांगितलं? तुम्हाला आधी सांगायला पाहिजे होतं, वगैरे वगैरे. गावकऱ्यांनी असे उत्तर दिले,
की आत्तापर्यंत जेणे कोणी इकडे राहायला आलेल्या व्यक्तींना हे सांगितलं आहे, या लाल आंब्याच्या झाडाने त्याचे प्राण घेतले आहेत. असे जरी नाही झाले तरी तो व्यक्ती हा वेडा होऊन गावात फिरू लागतो आणि एका दिवशी स्वतःच आत्महत्या करतो. तो वाडा हा शापित आहे, गावकऱ्यांनी सांगितले. संध्याकाळ झाली. तसंच अरुणने कविताला प्रश्न विचारला की कविता, मी वाचलो, माझे प्राण वाचले, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या प्रसंगातून मला कसे काय बाहेर काढले. तसंच कविताने सांगायला चालू केले की ज्या वेळेला तुम्ही त्या मृत्यूशी झुंजत येत होता त्यावेळेला मला असे आठवले की या वाड्यामध्ये एक अशी खोली आहे जी काही काळापासून बंद आहे आणि तीच खोली मी उघडण्याचा प्रयत्न केला. कसेबसे मी ती खोली उघडली, ती टाळीने तोडली आणि आतमध्ये गेली. त्यात देवाची कृपा की आतमध्ये कंदील होते. त्या कंदिलाच्या सहाऱ्याने मी सगळीकडे बघू लागले. काही वेळाने मला असे दस्तावेज भेटले. ते 50 ते 60 किंबहुना 100 वर्ष देखील जुने असू शकतात. त्यात असे लिहिले होते की जो कोणी या लाल आंब्याच्या तावडीत सापडेल तिथून वाचण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे पूर्णपणे त्याला नष्ट करणे. बस हेच कोड माझ्यासाठी खूप होते. हातातले ते कंदील घेऊन आणि काही दस्तावेज घेऊन मी माझ्यावर आले आणि झाडाच्या मागच्या बाजूला हे पूर्णपणे रॉकेल टाकले आणि मागूनच लाल आंब्याचं ते झाड हे पेटवून दिले. जसं मागून आंब्याने पेट घेतला तशीच त्या भूतांची शक्ती ही थोडी थोडी हलकी झाली. त्याचाच फायदा घेऊन मी पुढे आले आणि पुढून देखील झाड पेटवून दिले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते झाड पेटलं. ते श्रापित झाड होतं. ते श्राप कोणामुळे भेटलेलं, का भेटलेलं याची माहिती जरी नसली तरी यातून बाहेर मुक्त कसे पडायचे हे त्यामध्ये सांगितले होते. ते झाड जळल्यावरच काही मुळ्या हे ते जे राहिले होते ते गावकऱ्यांनी आणि अरुणने खोदून बाहेर काढले. साधारणच 1.5 ते 2 वर्ष झाले आहेत. अरुण आणि कविता हे त्या वाड्यामध्येच राहत आहेत. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या लाल आंब्याच्या झाडाच्या त्या जागेवर अरुण आणि कविताने एक ज्योतिबाचे लहान मंदिर बांधले आहे. मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, नसेल आवडली नेहमीप्रमाणे डिसलाईक. तुमचेही काही असे कथा अनुभव असतील तर खालील दिलेल्या मेलवर नक्की सेंड करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा. थँक्यू.